जय श्रीराम मंडळी. आवळ्याचा सीझन चालू आहे. आवळ्याचा एक तरी पदार्थ आपल्या घरी बनलाच पाहिजे, कारण आवळा हा केसांसाठी स्किनसाठी खूप फायदेशीर ठरतो. सो आज आपण आवळ्याचा असा पदार्थ बनवणार आहोत जो झटपट तयार होतो, खूप टेस्टी होतो आणि महत्त्वाचं म्हणजे वर्षभर सहज टिकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपल्याला स्वच्छ धुवून कपड्याने पुसून सुकवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला आवळ्यांना किसून घ्यायचं आहे. इथे मी सगळे आवळे किसून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेते. या तुपामध्ये आपल्याला 1 चमचा किसलेलं आलं टाकायचे आणि एक छोटासा तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे. हे छान आपण परतून घेऊया आणि मग यानंतर आपल्याला किसलेला आवळा टाकायचा आहे. आता इथे आपल्याला अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, तर अर्धा किलोच साखर टाकायची आहे. इथे मी खडी साखर मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. यासोबतच तुम्ही 2 ते 3 चमचे गूळ टाकला तरीही चालते. तर आपण ह्या कढईमध्ये किसलेला आवळा आणि साखर टाकून घेऊया. आपण हे 2 बॅचमध्ये टाकणार आहोत. सुरुवातीला अर्धा मी आवळा टाकलेला आहे आणि अर्धी पिठी साखर टाकलेली आहे. हे मिक्स करून घेऊया. साखरेला जेव्हा पाणी सुटेल तेव्हा मग आपण परत शिल्लक राहिलेला आवळा आणि साखर टाकून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी राहिलेली साखर आणि आवळा पूर्ण टाकून घेतलेला आहे. आता आपण हे कंटिन्यू 1 ते 2 मिनिट छान मिक्स करत राहू आणि झाकण ठेवून हे 5 मिनिट आपण शिजवून घेऊया. आणि इथे आपले हे 5 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता आपला आवळा मस्त शिजलेला आहे. आवळ्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इलायची पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आणि इथे बघू शकता कंप्लीट 5 मिनिटाने हे छान घट्ट झालेलं आहे. थोडासा पाक त्यामध्ये आहे, पण हे जसं जसं गार होत जाईल तसं हे पूर्ण कोरडं होईल. आता यामध्ये आपण 1 चमचाभर काळं मीठ टाकून घेऊया. यामुळे ना या पदार्थाची चव अजून दुप्पट वाढेल. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि इथे मी गॅस ऑफ करून घेते. या स्टेजपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे थोडंसं ओलसर असेल तेव्हाच गॅस ऑफ करून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही खूप शिजवत बसाल तर हे करवट होऊ शकते, त्यामुळे थोडंसं ओलसर असतानाच आपण हे काढून घ्यायचं आहे. आणि इथे आपला हा झटपट तयार होणारा वर्षभर सहजपणे टिकणारा आवळ्याचा हा सुपर टेस्टी पदार्थ तयार आहे. आय होप तुम्हाला आजची ही झटपट होणारी आवळ्याची रेसिपी आवडलीच असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रेसिपी ट्राय करा, कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. बाय बाय, टेक केअर. जय श्रीराम.